इकडे रवी आणि रेश्मा पुन्हा मृत्यूच्या दारी जाणार होते. आश्चर्याचं म्हणजे एका आत्म्याने रवी आणि रेश्माला न्याय मागितला होता. पण ही वेळ त्या आत्म्यावर नेमकी का आली असेल? आणि हो, रवी आणि रेश्मालाच न्याय का मागितला? जर हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर भाग 1 हा आत्ताच पहा. त्याशिवाय तुम्हाला दुसऱ्या भागाची मजा येणार नाही. आणि आता आपण पाहूया न्याय भाग 2. इकडे साधारण 11-11:30 वाजले होते. रेश्मा आणि रवीने पूर्णपणे तयारी केली होती. आपल्या घरच्यांची नजर चुकून हळूहळू करून ते गावच्या वेशीबाहेर जाऊ लागले. यावेळेला गाडीचा वेग देखील कमी होता आणि अखेर ते त्या रस्त्यावर पोचले जिथे गेल्या वेळेला त्यांना त्या आत्म्याची भेट झाली होती. पुन्हा त्याच रस्त्यावरनं एक चक्कर मारला, पण कोणी नजरेच पडले नाही. ऐक रवी, जाऊया आपण, नको इथे थांबायला, रेश्मा रवीला बोलली. पण रवीच्या मनात काही वेगळाच विचार होता. रवी बोलला, नाही थांब. आणि रवीने पुन्हा एक चक्कर त्या रस्त्यावरनं मारला. गाडी अतिशय हळू वेगाने चालू होती आणि अखेरच दूर त्या अंधारामध्ये हळूहळू करून एक आकृती दिसायला लागली. रवीला ठाऊक होते की ही आकृती कोणाची आहे. हळूहळू करून ती जवळ येऊ लागली आणि ती आकृती त्याच मृत माणसाची, त्याच आत्म्याची होती. रवी, अजूनही विचार कर, नको असं काही करायला. रेश्मा इथे पूर्णपणे घाबरलेली होती. पण रवी बोलला, रेश्मा, मी तुला आधीच बोललो होतो, आता शांत बस. हळूहळू करून रवीने गाडी त्या आत्म्याच्या जवळ नेऊ लागली. पण अचानक वारा हा प्रचंड वेगाने वाहू लागला. इकडे रस्त्यावर सगळा कचरा उडत होता. पुढचं दिसणंही आता थोडं थोडं अशक्यच झाले होते. अगदी क्षणभरात रस्त्यावर ही धूळ साचली होती. पण रवीची नजर ही त्याच आत्म्याकडे होती. रवीने ही गाडी आता त्याच्या जवळ आणली आणि गाडी जवळ आणताच तो माणूस अदृश्य झाला. शिट, गेला, निसटला तो, असा रवी बोलला. रवीने आपली गाडी पुन्हा घरी नेण्यासाठी वळवली. पण बाजूने आवाज आला, इथे आलाच होता तर मला न्याय का नाही देऊ शकला? आता पुन्हा का चाललात? हा आवाज रेश्माच्या तोंडातून येत होता, पण रेश्माचा नव्हता. रवीला आता घाम फुटला. रवीने आपली नजर बाजूला वळवली तर त्याने असे पाहिले की रेश्माच्या जागी आता तीच आत्मा बसलेली आहे. तिने रेश्माला झपटलेले होते. ए, कोण आहेस तू आणि असं का सतवतोस लोकांना? रवी हा थोडा धीर देतच बोलला, मी सतवतो? मी पुन्हा एकदा बोललो, न्याय द्या, नाहीतर इथून येऊ नका. रेश्माच्या त्या तोंडातून एक भयभीत वाक्य पडले आणि रवी शेवटी बोलला, न्याय पाहिजे ना तुला? देणार, मी देणार, पण रेश्माला सोड. क्षणभराचा विलंब न होता अचानक त्या आत्म्याने त्या रेश्माचे शरीर सोडले आणि रेश्मा शुद्धीत आली. रवी, काय झालं होतं? पण रवीला इथे चिंता सतवू लागली. ती आत्मा कुठेतरी गायब झाली होती. रवीने घडलेला सर्व प्रकार हा रेश्माला सांगितला. रेश्माची नजर ही पुढे गेली तर तिच्या काळजात धस्य झाले, कारण की त्यांच्या त्या कारच्या बोनेटवर तीच आत्मा बसलेली होती. आणि रवीने धीर देतच विचारले, का? लोकांना का सतवतोस? का त्यांच्या जीवाच्या मागे पडलायस? तशी ती आत्मा बोलली, मला न्याय द्या. आणि रवी बोलला, ठीक आहे, देव तुला न्याय, काय पाहिजे सांग. तसं त्यांनी सांगायला चालू केले, मी शामराव या गावातलाच एक साधा सुधा कामगार. मिळेल ते काम मी करत असे. आज बसून साधारण 10 वर्ष आधीची गोष्ट आहे. एक दिवशी असंच
मी त्या थोरातांच्या सांगण्यावर एका घरामध्ये मजुरीसाठी गेलो होतो. थोरात थोरात काका म्हणजे तेच ना, जे छोटे मोठे घरांचे काम घेतात? रवीने प्रश्न केला. तशीच ती आत्मा बोलली, हो. पण यावेळेला ते छोटे मोठे घर नव्हते, चांगलेच 4 ते 5 खोल्यांचे घर होते, त्या आत्म्याने सांगितले. तसंच तो सांगू लागला की त्या घराचे काम जवळपास 90% पूर्ण झाले होते आणि बाकीचे काम त्या थोरातांनी मला दिले. मला आजही आठवतंय, त्या काळी गावामध्ये एकही पेंटर हा शिल्लक नव्हता, म्हणून त्या घराला सगळा रंग हा मीच लावला. हे कमी होतं की काय? घराचे सर्व लाद्या हे मीच लावले. सर्वात दुर्दैवाचं म्हणजे बाथरूमपर्यंत प्लंबिंगचं काम देखील मीच केलं. साधारण 1-1.5 महिन्यामध्ये काम पूर्ण झाले. घर मालकी फार खुश होता आणि ज्या दिवशी ते पैसे देणार त्याच दिवशी तिकडे थोरात आले आणि त्यांनी त्या घर मालकांकडनं ते पैसे घेतले. थोरातांनी मला सांगितले की रात्री माझ्या घरी ये, आपण हिशेब करू. ठरल्याप्रमाणे मी थोरातांच्या घरी रात्री गेलो. तसेही ती एकटेच होते आणि मी त्यांना विचारले, साहेब हिशोबांचं सांगा ना हो, मी फार मजुरी केली आहे. तसं थोरातांनी माझ्या हातात काही मुठभर पैसेच दिले. ते पैसे इतके कमी होते, ते मला पटलं नाही आणि मी पुन्हा बोललो, अहो साहेब काय मस्करी लावली आहे? 1.5 महिना मी सर्व काम केलं, त्या हिशोबाने मला पैसे तरी द्या. थोरातांनी माझ्यावर बाचाबाची केली. वाद हा आता चांगलाच चिघळला होता. इकडे आता थोरातांवर धक्काबुक्की झाली आणि शेवटी मी थोरातांना बोललो, साहेब तुम्ही जे केलं ना ते बरोबर नाही केलं. मी लवकरच येऊन माझ्या हक्काचे पैसे घेऊन जाईल. एवढं बोलताच मी तिथून निघून आलो. पण थोराताने यावेळेला दारू पिली होती. तो तेव्हा नशेत नव्हता. तो पाठूनच शिव्या घालू लागला. अगदी काही काळातच मी चालत चालत गावच्या वेशीबाहेर चालो. तिथूनच माझ्या घरी आणि माझ्या गावी जायला रस्ता होता. 12:30-1 वाजले होते आणि मागूनच त्या अंधारामध्ये हेडलाईटचा प्रकाश जाणवू लागला. हळूहळू गाडी ही अतिशय वेगवान गतीने माझ्याकडे येऊ लागली आणि त्याच्या आतमध्ये मी जे पाहिले ते पाहून मला थोडी भीतीच वाटली. त्याच्या आतमध्ये थोरात होते. थोरातांनी गाडी त्याच क्षणी माझ्या पुढून नेली. मनात एक समाधान झाले की ते इथून निघून गेले आहेत. पण त्याच क्षणी त्यांनी गाडी पुन्हा माझ्याकडे वळवली. मला समजून गेले की हा आता काय प्रकार आहे, म्हणून ते जसे माझ्याकडे गाडी आणायचे तसे मी त्यांच्याकडे बघत देखील नव्हतो. आता थोरातांना चांगलाच राग आला होता, म्हणून त्यांनी गाडी ही पुन्हा माझ्याकडे वळवली. माझे लक्ष नव्हते. साधारण 80-90 एवढ्या वेगवान गतीने त्यांनी दारूच्या नशेत ही गाडी माझ्याकडे आणली आणि मला त्याच क्षणी तिकडून उडवून दिले. तो अपघात एवढा भीषण होता की उडवल्या त्याच क्षणी मला भोवळ येऊ लागली. मी काही काळ हा शांतच बसलो. लांब फेकलो गेलो होतो. थोरात गाडीतून खाली उतरले आणि त्यांनी मला उचलले आणि त्यांच्याच घराजवळ बाजूला असलेल्याच त्या शेतीमध्ये मला गाडून टाकले. कदाचित थोराताला माहीत होते की मी बदला घ्यायला पुन्हा येईल, म्हणूनच स्थानिक मांत्रिकांच्या मदतीने जिथे त्यांनी मला गाडले होते त्यांनी काही पूजा अर्चना केली आणि माझ्या आत्म्याला पूर्णपणे कमजोर केले. त्याने असे काही मंत्र मारले की मी मनात असून देखील त्याच्या जवळ जाऊ शकत नाही. दुसऱ्या दिवशी माझ्या मुलांनी आणि बायकांनी माझी चौकशी केली तर थोरातांनी सांगितले की तो इकडे फिरकला देखील नाही. पण हो, जे पैसे मी त्याला दिले होते
अगदी 10,000. त्यांनी दारूच्या नशेत तो आता कुठे गेलाय ते मला देखील माहीत नाही. ज्या शामरावची गावामध्ये इमानाने नाव घेतले जात होते, मेहनती माणूस असे नाव घेतले जात होते, यापुढे त्या शामरावच्या नावावर थुतू केली जाऊ लागली. पण ज्यांनी खऱ्या अर्थाने गुन्हा केला होता, म्हणजेच ते थोरात, हे गावामध्ये अगदी आपल्या मनासारखे आणि मर्जीसारखे फिरत होते. गावकऱ्यांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल एक चांगली प्रतिभा निर्माण झाली होती. न्याय द्या, मला न्याय द्या, असं बोलताच शामराव हळूहळू तिथून अदृश्य होऊ लागला. कदाचित त्याला देखील वाटले होते की रवी आणि रेश्मा त्याची मदत नाही करणार. पण रवी अचानक बोलला, थांबा शामराव, आम्ही तुमची मदत करणार. बेलचा आवाज ऐकताच थोरात लगबगीने उठले. त्यांनी आपले दार उघडले. अरे रवी, इथे कसं काय? तसं रवीने उत्तर दिले, अहो काका, घराशेजारीच माझी गाडी पंक्चर झाली. तसे इथे तुमचंच घर जवळ आहे, तर बोललो आजची रात्र इथेच काढावी. तसं थोरातांनी त्याचे स्वागत केले. हो, ये ना, ये, नक्की ये. रवी घराच्या आतमध्ये गेला आणि बसला. तसे थोरात आणि रवीमध्ये बोलणे चालू झाले. आणि तसंच रवी बोलला, अहो काका, आज फार गरम होतंय, थांबा मी विंडो ओपन करतो. हो हो, कर, नक्की कर, काही हरकत नाही, थोरात बोलले. इकडे रवीने जवळपास घरातले सगळेच खिडक्या ओपन केले. पुन्हा रवी हा थोरातांवर बोलणार, पण त्याच क्षणी रवीचा मोबाईल वाजला. काका, अगदी 2च मिनिटात मी आलो. रवी हा बोलता बोलता घराच्या बाहेर पुन्हा गेला. इकडे थोरातांना चांगली झोप येत होती. पण त्याच क्षणी घराच्या आतमध्येच मोठमोठ्याने वारा पसरू लागला होता. वातावरण थंड झाले होते. फॅन हा स्वतःहून चालू बंद व्हायला लागला होता. लाईट हे कमी जास्त होऊ लागले होते. काय झालं रे, आणि असं का होतंय सगळं? थोरातांनी त्याच्या पत्नीला खालून आवाज दिला, पण त्याची पत्नी कदाचित झोपली होती. इकडे थोरात हा रागाने उठला, पूर्ण घराकडे बघू लागला. काय झालंय काय, असं का होतंय सगळं? थोरात हा रवीला बोलवण्यासाठी बाहेर जाणारच, पण त्याच क्षणी त्याने त्याच्या पुढे जे पाहिले ते पाहताच तो जोरात किंचाळला. कारण की त्याच्या समोर तो शामराव उभा होता, ज्याला त्यांनी 10 वर्ष आधी त्याच्याच गाडीच्या समोर चिरडून मारला होता. काही काय त्याला स्वतःच्या डोळ्यावर विश्वास झाला नाही, म्हणून तो पुन्हा बोलला, शामराव, काय मस्ती लावली रे, हा, कोण आहेस तू? तसा पुढून आवाज आला, अहो मालक, मला नाही ओळखलत का? 10 वर्ष आधी तुम्हीच तर मला गावच्या हद्दीबाहेर. शांत बस. ते वाक्य चिरतच थोरात बोलले, शांत बस आणि निघून जा. तसं थोरात हा पळण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्यांच्या समोर त्याच क्षणी हा पुन्हा शामराव आला. तू तिथून बाहेर कसा आलास? तुला तर मी तिथेच गाडला होता ना? तसा शामराव हसू लागला आणि शामरावने थोराताचे गळा हा घट्टपणे पकडला आणि शामरावचे ते भयानक रूप पुन्हा दिसू लागले. शामरावचे डोळे फुटलेले होते, तोंडातून रक्त येत होतं, मेंदू हेतून तर रक्ताचा चांगलाच प्रहार सुटला होता. सफेद शर्ट तोही रक्ताने माखलेला. अगदी काही काळातच थोरातांचा जीव जाईल असे झाले होते, पण शामरावने त्याला पुन्हा सोडले. मोठमोठ्याने श्वास घेत थोरातून तिथून पळण्याचा प्रयत्न केला, पण त्याच क्षणी पुन्हा शामराव हा त्याच्या समोर आला आणि शामराव बोलला,
मला मारलं होतंस ना? का मारलं होतंस मला? हा आवाज मोठमोठ्याने त्या खोलीमध्ये गुंजू लागला. तसा थोरात बोलू लागला, माफ कर शामराव, माझी चुकी झाली, माफ कर. त्या दिवशी दारूच्या नशेमध्ये मी तुला उडवला होता. इकडे थोरात शामरावची माफी मागू लागला, त्याचे पाय पकडू लागला. तसा शामराव बोलला, तू तुझ्या गुन्ह्याची कबुली करतोस? तसा शामराव पुन्हा बोलला, बोल. आणि थोरात बोलले, हो शामराव, माफ कर. मी तुला त्या दिवशी माझ्या गाडीसमोरून उडवला, तेव्हाच तुझा जीव गेला. तुला तुला मी आजच घराच्या शेजारी काढलाय. थोरात रडू लागला. थोरातांनी आपली नजर ही खाली वळवली रडत. पण त्यांनी आपली नजर पुन्हा वरती वळवली तर त्यांनी असे पाहिले की शामराव हा तिथून अदृश्य झाला होता. घरातले वातावरण हे पूर्णपणे शांत झाले होते. हळूच त्यांची पत्नी ही खाली येऊ लागली आणि बोलली, अहो काय चाललंय? आणि हा तुम्ही इथे कसे काय? थोरातला या क्षणी काहीच कळत नव्हते. पण थोराताला आठवले की रवी हा तिकडे आला होता. थोरात पळतच बाहेर आले तर रवी हा तिथे कुठेच नव्हता. थोराताने आपले सामान भरायला चालू केले, कारण की त्यांनी निघताना असे पाहिले होते की तो हाडांचा सापळा हा कोणीतरी बाहेर काढला होता. थोरातला माहीत होते की हे काम कुणी केलं आहे. थोरात हा त्याच्या पत्नीवर पळणारच, पण त्या क्षणी दार थोठवण्याचा आवाज आला. थोराताने आपले दार उघडले तर तिकडे रवी आणि रेश्मा हे पोलिसांना घेऊनच आले होते. थोरातला अटक झाली. ज्या वेळेला रवी हा घराबाहेर गेला होता तेव्हा रेश्मानेच त्याला फोन केला होता. या दोघांनी थोराताच्या घरी जायच्या आधीच तो हाडांचा सापळा तिथून काढला होता. त्या मांत्रिकांनी मंत्रोपचार केल्यानुसार जोपर्यंत तो त्या जमिनीच्या आत आहे तोपर्यंत तो थोराताला शिवू देखील शकत नाही आणि त्याच्याशी काही वैरही आणि बदलाही घेऊ शकत नाही. म्हणूनच त्या हाडाच्या सापळ्याला या दोघांनी बाहेर काढला आणि रवी फोन येण्याच्या बहाने तो घराबाहेर आला होता. पण तो ज्या वेळेला त्याने खिडकी उघडली होती तिथून आणि रेश्मा दुसरीकडून थोराताचा सगळा गुन्हा इकडे रेकॉर्ड करत होते. इकडे थोरातला कायद्यानुसार शिक्षा देखील झाली. इकडे शामरावने त्याला मुक्ती कशी द्यायची हे सांगितले. रवी आणि रेश्माने त्याच्या मुलाला बोलवून आणले. शामरावच्या मुलांनी ही त्याला अग्नी दिली. शामराव इकडे मुक्त झाला. दुसरीकडे गावामध्ये रवी आणि रेश्माचा सत्कार झाला. कधीतरी अन्यायाविरुद्ध आपल्याला आवाज उठवायलाच लागतो, नाहीतर शामराव सारखे काही व्यक्ती त्याला बळी पडतात. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर खालील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेलवर नक्की पाठवा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्की करा. भेटूया पुढील भागांमध्ये.